साठा लावून मावा घातलेले तळणीतले मोदकाची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे। चला तर मग रेसिपी बघूयात। मैदा 2 वाटे घेतला आहे मी इथे आणि जाडा रवा घेतला आहे, याऐवजी तुम्ही बारीक रवाही घेऊ शकता। दूध घेतलं आहे आणि मीठ घालायचं आहे चिमटीभर। परात घेतली आहे मी, परातीत मी तो मैदा घालणार आहे। मैदा मी इथे 2 वाट्या घेतला आहे। रवा घ्यायचा आहे, रवा घालते इथे मी डो तयार करून घेणार आहे। मीठ घालायचं आहे, 1 चिमटी मीठच घालायचं आहे, फक्त 1 चिमटी मीठ घालायचं आहे। हे पहा, बघू शकता, जास्त नाही घालायचं आहे, याने छान चव येते। साजूक तूप घेतले मोहन घालण्यासाठी। साजूक तूप मी इथे 3 चमचे घेतले आहे। गरम करून घ्यायचं आहे, पहा छान कडकडीत गरम झालं आहे, बघू शकता तुम्ही। आळा करून घ्यायचं आहे पिठाला आणि मग त्यात घालायचं आहे। सगळंच घालायचं आहे, एकदम चमच्याने मिक्स करून घ्या। एकदम घालायचं आहे सगळं, हाताने आधी मिक्स करून घेऊ नका, चमच्याने मिक्स करा, नाहीतर चटका बसतो। चमच्याने मिक्स झाल्यानंतर थोडंसं गार होतं बघा, आणि मग हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे। थंड झालंय आता बघा, हाताने मिक्स करून घे, म्हणजे कसं आहे सगळीकडे छान असं लागलं जातं। पूर्ण पिठाला अगदी तूप असं चोळलं गेलं पाहिजे, चोळून चोळून असं पीठ हे करायचं आहे। बघा छान डो तयार झाला आहे, गोळा तयार झाला आहे। दूध घालते मी, दुधानेच मिक्स करायचं आहे। पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला, आता इथे दुधाचाच वापर करा शक्यतो। दुधाने काय छान चव येते, खुसखुशीतपणा आणि खमंग असा वास येतो त्याला। बघा चांगला डो तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही। मळून घ्यायचं आहे चांगलं, पूर्ण मळून झालं आहे। हे पहा, असं जास्त घट्ट पण नाही करायचं आहे आणि जास्त पातळही नाही। डब्यात बंद करून घ्यायचं आहे, अगदी हवा बंद डब्यात असं बंद करून घ्यायचं आहे। एक 1/2 तास तरी आपल्याला इथे पीठ झाकून ठेवायचं आहे। 1/2 तास झाला आहे, पीठ बघायचं आहे, पीठ पाहते मी आता। पीठ बघा, मोठा आकार झाला आहे पीठाचा, रवा फुलतो त्यामुळे आकार मोठा झाला आहे। तो मी आता मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहे। चांगलं बारीक करून घ्यायचं आहे, 2-3 असं फिरवून घ्यायचं आहे। परात घेतली आहे, परातीमध्ये मी ते पीठ घाल काढते, बारीक करून घेतले मी मिक्सरमध्ये। चांगला बारीक करून घ्यायचं आहे, पहा चांगला बारीक झालं आहे, अगदी छान मस्त असं। उरलेलं पीठ परत मी एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे, पाणी न घालताच बारीक करून घ्यायचं आहे। मळून घ्यायचं आहे पुन्हा एकदा, चांगलं अगदी छान जोर लावून मळून घ्यायचं आहे। पहा डो छान तयार झाला आहे। आता याचे समान भाग करून घ्यायचे आहेत पिठाचे, अगदी सारख्या प्रमाणात गोळे तयार करायचे आहेत। हे पहा, बघू शकता तुम्ही। त्याची पुन्हा आता एकदा पोळी लाटून घ्यायची आहे। जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही, अशी पूर्ण पोळी लाटून घ्यायची आहे। हे पहा, जास्त पातळही नाही आहे आणि जास्त जाडही नाही, असाच थिकनेस ठेवायचा आहे। साठा घेतला आहे मी, साठा मी ते कॉर्नफ्लोअर घेतलं आहे, कॉर्नफ्लोअर मी 3 चमचे घेतलं आहे। त्याच्यात साजूक तूपसुद्धा मी 3 चमचे घालणार आहे। पातळ करून नाही घ्यायचं आहे साजूक तूप, घट्टच ठेवायचं आहे। मिक्स करून घ्या, मिक्स करून पुन्हा एकदा पोळीवर ते आपल्याला लावायचं आहे। हे पहा, जास्त नाही घ्यायचं आहे, अगदी कमी प्रमाणात घ्यायचं आहे। जास्त जर घेतलं तर लाटी खाली चिटकू शकते। एकसारखं सगळीकडे लावून घ्यायचं आहे,
तेच पुन्हा एकदा स्प्रेड करून घ्यायचं आहे. परत एकदा सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. दोन पोळ्यांचा आपल्या इथे रोल तयार करायचा आहे. दुसरी एक मी ठेवते आता. अगदी सारख्याच आकाराच्या करून घ्यायच्या आहेत. एरर नाही राहिला पाहिजे, नाही तर बबल्स तयार होतात त्याच्यात. त्याच्यावरही पुन्हा एकदा साठा लावून घ्यायचा आहे. तो सगळीकडे स्प्रेड करून घ्या. बबल्स जर राहिले तर लाटण्याने पुन्हा एकदा लाटून घ्यायचे आहेत. सगळीकडे लावून घ्यायचं आहे पुन्हा. त्याची गुंडाळी तयार करायची आहे. आता वळकटी करायची, आपला रोल तयार करायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने दाबून दाबून असा रोल तयार करायचा आहे त्याचा एकसारखा. एरर जर राहिला तर लाटी लाटता येणार नाही, नंतर खूप त्रास होतो, त्यामुळे आधीच सावधगिरी बाळगायची. झालंय पूर्ण रोल तयार करून झालाय. पुन्हा एकदा हाताने छान स्प्रेड करायचं आहे आणि याचे कॉर्नर्स हे दाबून घ्यायचे आहेत. दुसरी बाजू तीही दाबून घ्यायची आहे. हाताने छान पुन्हा मळून घ्यायचं आहे. एक सारखा असं आकार आला पाहिजे त्याचा. त्याच्या आता लाटा पाडून घ्यायच्या आहेत एकसारख्या. साईज मात्र एकच आली पाहिजे एकसारखी, जास्त मोठी नाही जास्त लहान नाही. झाले बघा सगळे लाटा पाडून झाल्या आहेत. लेयर्स दिसत आहेत बघा त्याच्यामध्ये. दाबून घ्यायचं आहे, जास्त जोर नाही लावायचा आहे. सारण तयार करण्यासाठी दोन वाटी मी ते नारळाचं चव घेतलं आहे, एक वाटी साखर आणि चवीनुसार वेलची पावडर आणि काही ड्रायफ्रूट्स. कढईमध्ये नारळाचं चव आणि साखर मिक्स करून घेते आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त ड्राय नाही करायचं आहे, ओलसरच ठेवायचं आहे. ओलसरच छान लागतं. ड्राय जर झालं तर पारीमध्ये ते भरायला फार जड जातं, म्हणून थोडं ओलसरच ठेवा. हे पहा खसखस टाकते मी आता यामध्ये. खसखस गणपती बाप्पाला फार आवडते. आणि मावा घेतलाय मी. मावा मी इथे दोनच चमचे घेतले आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे ते. ड्राय होऊन देऊ नका सारण, थोडंसं ओलसरच ठेवा. हे पहा असंच थिकनेस ठेवायचं आहे. जास्त ड्राय नाही आणि जास्त ओलंही नाही असं. तयार आहे बघा. यामध्ये आता मी वेलची घालते स्वादानुसार. आणि काही ड्रायफ्रूट्स घेतलेत मी इथे, तेही त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. झालंय बघा सारण. रोल करून लाट्या ज्या पाडून घेतल्या होत्या त्याच लाटीतल्या एक लाटी इथे घेऊन छोटी पोळी तयार करायची आहे. अगदी पुरी एवढीच, जास्त मोठी पण नाही, जास्त पातळी नाही करायचं आहे, नाही तर खाली चिटकू शकतं. चिटकत जर असेल तर तांदळाची पिठी इथे तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. जास्त पातळ नाही करायचं आहे. साईड साईडने लाटून घ्यायचं आहे. हे पहा जास्त जाडही नाही जास्त पातळी नाही. यामध्ये ह्या जे लेयर्स दिसत आहेत नाही, ते लेयर्सची बाजू खाली घ्यायची आहे. आणि वरच्या बाजूनी दूध लावायचं आहे किनारी किनारीनी.
म्हणजे छान चिटकून राहीन ते। मोदकाचं तोंड आपल्याला चिटकवायचं आहे ना, त्यासाठी आपल्याला इथे दुधाचाच वापर करायचा आहे। सारण भरते मी, सारण इथे जवळपास अर्धा चमचा तरी घालायचं आहे। दोन चिमटीत बसेल असं आहे बघा, तोंड असं दोन चिमटीनी बंद करून घ्यायचं आहे। हे पहा झालंय सगळं, अगदी अलगद हाताने जवळ करून वरचं तोंड असं दाबून घ्यायचं आहे। हे पहा झालाय मोदक। याचप्रमाणे बाकीच्या पिठाचे मोदक तयार करायचे आहेत। ते तयार आहेत पहा मोदक, छान असे कळ्या आल्यात पहा त्याला। इथे तेल तापलंय, इथे तुम्ही तेलाचा किंवा तुपाचाही वापर करू शकता। मी तेल घेतलंय, तेल छान कडकडीत गरम करून घेतलंय। मोदक सोडते मी, जास्त लालसर नाही का तळून घ्यायचंय। कलर असा छान असा ब्राऊन आला पाहिजे। अलगद हाताने वर खाली करायचं आहे, म्हणजे खाली चिटकत नाही। हे पहा झालेत तळून, कलर बघा किती छान आलाय, सुरेख कलर आलाय। खूप छान लागतात, क्रिस्पी लागतात, नक्की ट्राय करा। खुसखुशीत असे तळणीतले मोदक लेयर्स आलेत खालून, तयार आहेत तळणीतले मोदक।